निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. शब्द अमृताचे अंतर्गत आपण आज केसरी मराठा वृत्तपत्रे आणि स्वामी विवेकानंद या पुस्तकातील एक उतारा बघणार आहोत. 1892मध्ये स्वामी विवेकानंद आणि लोकमान्य टिळक यांची भेट झाली. त्यानंतर केसरी ह्या मराठी वृत्तपत्रात आणि मराठा ह्या इंग्रजी वृत्तपत्रात लोकमान्य टिळकांनी अनेकदा रामकृष्ण संघ, स्वामीजी आणि स्वामीजींच्या ध्येय कार्याशी निगडीत विविध व्यक्तींविषयी माहिती प्रसिद्ध केली होती. या बातम्यांमधून तत्कालीन अनेक पैलू आपल्यासमोर उलगडतात. समाजकार्यातील अन्य महत्त्वाच्या व्यक्तींचा निर्देश त्यात मिळतो. स्वामीजी पुण्यात जेथे उतरले होते त्या विंचुरकर वाड्याचा तत्कालीन फोटो देखील या पुस्तकामध्ये आपल्याला आढळून येतो. तसेच रामकृष्ण परमहंस, स्वामीजींचे शिष्य, गुरुबंधू, भगिनी निवेदिता, त्यांचे देहावसन अशा अनेक महत्त्वपूर्ण विषयांवरील लेख केसरी मराठात वेळोवेळी प्रकाशित झाले. अनेक ऐतिहासिक तारखा नोंदी असल्यानेही हे पुस्तक संग्राह्य ठरते. या पुस्तकाचे संशोधन व संकलन खूप अभ्यासपूर्ण रीतीने सुरुची पांडे यांनी केले आहे. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागाने हे पुस्तक प्रकाशित केले आहे. 250 रुपये एवढीच किंमत असलेले हे पुस्तक निश्चितच संग्राह्य आणि कुणालाही भेट देण्यासाठी अत्यंत उपयुक्त असे आहे. या पुस्तकातील उतारा विवेकानंद शिष्या स्वामी अभयानंद उर्फ मारी लुई यांच्यावरील लेखाचा काही भाग आहे. स्वामी अभयानंद उर्फ मारी लुई. स्वामी अभयानंद या स्वामी विवेकानंदांच्या शिष्या होत्या. उत्तर कालात त्यांनी अन्य धार्मिक मार्गाचा स्वीकार केला. त्यांचे पूर्वाश्रमीचे नाव मारी लुई असे होते. त्या मुळात फ्रेंच होत्या, परंतु 25 वर्षे त्या अमेरिकेत न्यूयॉर्क येथे राहत होत्या. त्या समाजवादी विचारसरणीच्या होत्या. त्यांचे व्यक्तिमत्व उंच, धिप्पाड तसेच थोडे पुरुषीपणाकडे झुकणारे होते. आपला मार्ग ज्ञानयोगाचा आहे असे त्या स्वतःच सांगत असत. त्यांनी कॅलिफोर्निया व वॉशिंग्टन येथे वेदांत केंद्र स्थापन केले. त्या भारतात आल्या होत्या व मुंबई तसे मद्रास येथे त्यांची व्याख्याने झाली. संन्यासी वस्त्रातील मेमसाहेब म्हणून त्यांची ख्याती होती. द मराठा वृत्तपत्राच्या 5 मार्च 1899 रोजी रविवारच्या दिवशी प्रसिद्ध झालेल्या अंकात स्वामी अभयानंद यांच्याबद्दल एक मोठा लेख छापला गेला होता. त्या लेखाचे नाव स्वामी अभयानंद असेच होते. आपण यातील काही भाग पाहूया. स्वामी अभयानंद. शैव पंथाचे योगी असलेले स्वामी विवेकानंद त्यांच्या विदेशी भेटीत अंतिम वेळी अमेरिकेत गेले होते. त्यावेळी त्यांनी स्वामी अभयानंद यांना अध्यात्म मार्गाची दीक्षा दिली. स्वामी अभयानंद या अमेरिकेत वृत्तपत्रकार होत्या. त्यांनी
हिंदू संन्यासिनीचा वेश आणि नाव धारण केले. त्या स्वामी विवेकानंदांच्या शिष्या असून भारताकडे आकर्षित झाल्या. रामकृष्ण परमहंसांची जन्मतिथी पूजा आता लवकरच येत आहे, त्याकरिता त्या येत आहेत. हिंदू संन्यासिनीच्या पोशाखातील ही अमेरिकी महिला निःसंशयपणे कुतूहलजनक बाब आहे. म्हणजे 19व्या शतकात पाश्चात्य जगातील धार्मिक कल्पनांच्या पुरोगामित्वातील युगारंभ असल्याची खूण स्पष्ट करते. थिओसॉफीच्या मार्गाकडे वळून भारतात राष्ट्रधर्म जागृत करण्याच्या अफाट कार्यासाठी आपले जीवन आणि सर्व शक्ती समर्पित करणारे काही ख्रिस्ती आदरणीय स्त्री पुरुष यांना आपण पाहिले आहे. परंतु स्वामी अभयानंद एक पाऊल पुढे गेले आहेत. जर समजा सैद्धांतिक पातळीवरील धर्मांतरित असे शब्द आपण वापरू शकत असलो तर त्या या शब्दांच्या चौकटीत बसत नाहीत, तर त्या खऱ्याखुऱ्या संन्यासिनी बनलेल्या आहेत. आपल्या गुरूंच्या गुरूंना आदरांजली वाहण्यासाठी त्या भारतात आल्या आहेत. समजा स्वामी अभयानंद या अशा प्रकारची पहिली अथवा शेवटची व्यक्ती असो, परंतु हिंदूंच्या तत्त्वज्ञानातील सुप्त सामर्थ्य मात्र अशा उदाहरणातून व्यक्त होते. प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचे सध्या सुप्त असलेले सक्षम कार्यकर्ते हिंदू तत्त्वज्ञानाला मिळू शकण्याची संभावना दिसते. संस्कृत भाषेच्या विद्वानांच्या कष्टामुळे हे साध्य होऊ पाहत आहे. त्यासाठी आपण कृतज्ञ असले पाहिजे. या ज्या महिला स्वामी आहेत त्या समजा हिंदू धर्माचा स्वीकार करणाऱ्या आणि विशेषतः धर्मश्रद्धेचे रूप म्हणून संन्यास धर्माचा स्वीकार करणाऱ्या एकमेव अशा युरोपीय अथवा अमेरिकी व्यक्ती असत्या तर त्यांनी फारसं योग्य केलेलं नाही असं लोकांनी म्हटलं असतं. परंतु विचित्र गोष्ट अशी घडली की न्यूयॉर्कमध्ये 1895 सालात त्यांनी संन्यास दीक्षेचा स्वीकार केला. त्यानंतर त्यांनी ज्या कार्यास सुरुवात केली त्याच्या अनुषंगाने या संन्यासिनीच्या भोवती लोकांचा गट लगेच गोळा झाला. त्यातील अनेक अमेरिकी स्त्री पुरुषांना हिंदू धर्माच्या शैव संप्रदायाकडे वळविण्यात त्यांना यशही आले. कदाचित ही घटना एखाद्या स्वप्नरंजनासारखी वाटेल, परंतु हे निर्विवाद सत्य आहे. त्याहूनही पुढे जाऊन सांगायचे तर स्वामी विवेकानंदांनी स्वतःच्या अधिकाराला अनुसरून त्यांनी 1-2 पुरुषांना आणि एका स्त्रीला संन्यास व्रताची दीक्षा दिली. एवढ्यावरून आपल्याला अंदाज देऊ शकतो की स्वामी विवेकानंदांसारख्या धर्मोपदेशकाला कामाची किती मोठी व्याप्ती असू शकते. 20व्या शतकाच्या उंबरठ्यावर ज्या समाजी लोकांना द्वैत विचारांना वृथा कवटाळून बसायचे आहे त्यांना तसं बसू देत, पण आपले लक्ष अधिक गंभीर गोष्टीकडे वळवूया. स्वामी विवेकानंदांनी नवा मार्ग घालून दिला आहे. जर एखाद्या व्यक्तीकडे आवश्यक तो उत्साह बुद्धिमत्ता असेल तर त्यांच्या मार्गावरून चालत जाणं तितकंसं अवघड ठरणार नाही. हिंदू धर्माचा इतिहास आशादायक उर्मींनी परिपूर्ण आहे. आता ज्या विरोधाच्या तीव्रतेला हिंदू धर्माला तोंड द्यावे लागत आहे त्यापेक्षा कितीतरी मोठ्या सशक्त संघर्षाला त्यानं तोंड दिलेलं आहे. हे ध्यानात घेता हिंदू धर्माकडे स्वतःचे समर्थ शक्ती नाही आणि येणाऱ्या शतकात हिंदू धर्म संघर्षात हिंदू धर्म स्वतःचे रक्षण करू शकणार नाही असे म्हणणे निरर्थक आहे. डॉक्टर बॅरोज यांच्या व्याख्यानात जी वैश्विकतेची कल्पना होती ती मूलतः हिंदू कल्पना आहे आणि वैश्विक या शब्दाला खरंच शोभून दिसेल आणि विश्वधर्म बनण्याची क्षमता असेल असा धर्म निश्चितपणे हिंदू धर्म असेल. स्वामी अभयानंद आपल्याकडे आल्या त्यासाठी स्वामी विवेकानंदांना देऊ तेवढे धन्यवाद अपुरे पडतील. त्यामुळे आपण विचार करण्यासाठी प्रवृत्त झालो. तसंच हिंदू धर्मात किती क्षमता दडल्या आहेत त्याबद्दल आपले डोळे उघडण्याचं काम झालं आहे. आपण जर प्रामाणिकपणे आणि जीव ओतून योग्य त्या प्रकाशात आपल्या धर्मतत्त्वज्ञानाचं प्रतिनिधित्व केलं तर काय होऊ शकतं याचीही जाणीव निर्माण झाली आहे. आपण हे कार्य हाती घेणार की नाही, योग्य प्रसंगी जागृत होणार की नाही हा प्रश्न प्रत्येक शिक्षित हिंदू माणसाने स्वतःला विचारला पाहिजे आणि कर्तव्याच्या हाकेला प्रतिसाद द्यायची तयारी ठेवली पाहिजे. नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे
संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.